नमस्कार मंडळी, अस्सल मालवणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आपण भन्नाट भटकंती करायला निघालो आहोत आडवलीमधल्या एका सुंदर ठिकाणी, म्हणजे आपलं स्वामी समर्थ मठ आडवली या ठिकाणी. तसंच वाटेत पावसाळी पर्यटनाची जेवढी काही सुंदर ठिकाणं आहेत ती एक्सप्लोअर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर मग. साधारणतः हे ठिकाण कणकवलीवरून 23 किलोमीटर अंतरावर आहे. वाटेत कलमठ, वरवडे, श्रावण, रामगड ही गावं मिळतात. आडवलीला जाताना वाटेत संगम बंधारा मिळतो. कणकवलीमधील गड नदी व जानवली नदीचा संगम वरवडे गावात होतो, ज्याला संगम बंधारा म्हणून ओळखला जातो. पावसाळ्यात या दोन नद्यांचा संगम पाहणं एक नेत्रदीपक अनुभव असतो. बंधाऱ्याच्या कडेला एक मारुती मंदिर आहे. जिथे मारुतीची सुंदर मूर्ती आहे. या मंदिराच्या खिडकीमधून संगमाचा नजारा खूपच विलोभनीय दिसतो. हा ब्रिटिशकालीन बंधारा कासरल आणि वरवडे या दोन गावांना जोडण्याचं काम करतो. बंधारा पाहून झाल्यानंतर आम्ही आडवलीच्या दिशेने निघालो. पावसाळा चालू झाला की स्वर्ग जणू धर्तीवरच येतो. कोकण म्हणजे पावसाळ्यात निसर्गप्रेमींसाठी एक पर्वणीच असते. कोकणात सध्या मुसळधार पाऊस चालू आहे, त्यामुळे भातशेतीच्या कामाला वेग आला आहे. पूर्वी कोकणात पारंपरिक पद्धतीने शेती केली जायची, मात्र आता आधुनिक कृषी साहित्याचा वापर करून शेती केली जाते. असेच एक काका पॉवर ट्रेलरच्या साहाय्याने जमिनीचा चिखल करत होते. बाजूलाच पुनरोपण पद्धतीने लावलेली भाताची रोपं डौलात फडकत होती. शेवटी काकांचा निरोप घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुढे एक आजोबा रस्त्याच्या कडेला केळी विकायला बसले होते. त्यांच्याकडून केळी विकत घेतली आणि पुढच्या प्रवासाला निघालो. पुढे शाळा सुटल्याने रामगड हायस्कूलची मुले शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या घरी जात होती. त्यांना पाहून लहानपणीच्या दिवसांची आठवण झाली. आम्ही पोचलो थेट स्वामी मठात. गडाची प्रतिकृती असलेलं मठ पाहून मन अगदी भारावून गेलं. मठात पोचल्यावर तिथे व्हिडिओ शूटिंगला बंदी असल्याचे समजले. शेवटी स्वामींचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो.
वाटेत रामगडला आलो असता रामगड गावचे भूषण आणि एक उत्कृष्ट कलाकार हर्षल जाधव याची ॲक्सिडेंटली भेट झाली. त्यांचे आवाज काढतो तो तू? अरे यार, तुला खूप भेटायची इच्छा होती, ॲक्सिडेंटली भेटलात. खरंच आवाज काढतोस तू? कोणकोणत्या प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज येतात? अरे बापरे, एवढ्या सगळ्या प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज काढतोस? बरं, कोकिळेचा आवाज काढून दाखव. अरे वा वा वा, व्हेरी गुड. अजून पोपट्याचा आवाज काढून दाखव. व्हेरी गुड. अजून काय येतं तुला? कोणत्या प्राण्यांचे आवाज येतात? ओके. व्हेरी गुड. अजून अजून हा, घारीचा आवाज काढ. अरे वा वा. अजून हा, व्हेरी गुड. खरंच कोकणात जे आहे, कोकणामध्ये टॅलेंट दडलेलं आहे आणि याचं उत्तम उदाहरण हर्षल, तुला भेटून खूप आनंद झाला. हां, हे तुझं टॅलेंट जे आहे असंच जगासमोर येऊ दे. हा, खूप मोठा हो बाळा, आणि खूप छान कला सादर केलीस, त्याबद्दल हे माझ्याकडून तुला बक्षीस. मंडळी, प्रवास करून खूप भूक लागली होती. शेवटी वाटेत वरवडे येथील फेमस साधी वडापाव सेंटरला भेट दिली. तिथल्या खमंग वडापावाचा आस्वाद घेऊन आम्ही घरी जायला निघालो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमचं अस्सल मालवणी क्रिएशन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.